गोवा राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचे भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते भाऊ बहिणांच्या वतीने मनापासून या मतदारसंघात स्वागत करतात। त्याचबरोबर ज्या गोष्टी खातीर आज त्यांचं गौरव संबंधित दिसभर मांद्रे मतदारसंघात आहात, त्या मांद्रे मतदारसंघात गौरव करता असताना त्यांच्या हस्ते 7 नवे प्रोजेक्ट तेतुले गोवा टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे 5 त्याच्यापैकी ते हो एक त्याचं पहिले उद्घाटन आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले असा। तो सायकल ट्रॅक हा चोपटे जंक्शन खूप खिंड परिसर अशी इतकं लांब सायकल ट्रॅक हा बऱ्यापैकी काम आमचे कॉन्ट्रॅक्टर जे असतात काम जे असा ते काम बाकिया कन्स्ट्रक्शन ही कंपनी जी असा त्याचे मालक मिस्टर पांडे जे असा आणि बऱ्यापैकी काम केल्ले असा। एक बऱ्यापैकी नामवंत असो कॉन्ट्रॅक्टर ते काम करत असताना गोवा टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे आमचे सगळे टेक्निकल स्टाफ जेई पासून सीई पर्यंत त्यांचे बऱ्यापैकी त्याला कोऑपरेशन मिळे म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून या गोयची डेव्हलपमेंट करत असताना अंडर JTDC बऱ्यापैकी प्रोजेक्ट इन टाइम ते करू शकले। हांव आमदार या नात्यात परत एकदा सगळ्याच्या वतीन हे मांद्रे मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते माझे भाव बहिणा माझे हितचिंतक त्याचबरोबर तुम्ही माझे पत्रकार भाव इलेक्ट्रॉनिक तर प्रिंट मीडिया यांचे मनापासून स्वागत आणि तुमचे सहकार्य आमचे आदरणीय मुख्यमंत्री जसे हांवें म्हटले की सबंद दीस त्या मांद्रे मतदारसंघाचो कार्यक्रम हा तर हे आज जसे तुम्ही सुरुवात केली आहात असे सहकार्याची अपेक्षा सबंद दिसभर जे कार्यक्रम ज्या वेगवेगळ्या ग्रामपंचायतच्या अंतरान म्हणजे क्षेत्रांत येतात ते तुमचे सहकार्य आसचे आणि दाखवून दिवचे की मांद्रे मतदारसंघात भारतीय जनता पक्ष हे असो आसा की ज्याची ताकद दिसान दीस कार्यकर्त्याच्या माध्यमातून वाढत असा, ज्याच्या माध्यमातून येणाऱ्या 2022चे जे निवडणूक आहात त्या 2022च्या निवडणुकीक आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंत यांचे गोवा राज्याचे आमचे मुख्यमंत्री यांचे हात बळकट करपाक परत 2022 गोवा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्या खुर्चेर बसवपाक त्या मांद्रे मतदारसंघातून निश्चितच कार्यकर्त्याच्या बळाचेर विश्वासान सांगता की ते जे त्यांचे स्वप्न ते पुरे करपाक ह्या मांद्रे मतदारसंघातून पहिलो हातभार त्यांना लागतलो। पहिल्या टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या पहिल्या प्रकल्पाच्या या इनॉग्रेशनाक त्याच्यामध्ये आमचे आमदार आणि चेअरमॅन JTDC बाब दयानंद सोपटे हांगासर आसात आणि हो प्रकल्प जो JTDC कॉर्पोरेशनान केलो तो पुराय सायकल ट्रॅक अँड ब्युटिफिकेशन ऑफ दी सोपटे जंक्शन टू खिंड हाज्या पर्यंत ह्या प्रकल्पाचे म्हाज्या हस्ते लोकार्पण जालें। ह्या प्रकल्पाक खास करून सगळ्या मांद्रेवासियांक हांव खूब अभिनंदन करता आमच्या बाब सोपटे हांचें आणि निश्चितच हो प्रकल्प आज लोकार्पण करता आसतना बऱ्या प्रकल्पाचें लोकार्पण आज म्हज्या हस्ते जाता। निश्चितच अशा पद्दतीचे वेगवेगळे प्रकल्पाचे उद्घाटन आणि वेगवेगळी कामां हांगासर जायत रावतली। ह्या आयच्या दौऱ्याच्या निमतान ही सुरवात आसा। आमची सरपंच वैशाली शिरगांवकर ती हांगासर हजर आसा, बाकीचे पंच सरपंच सगळे ह्या दौऱ्यात पुराय म्हज्या बरोबर आसतले। हांव सगळ्यांचे खूब अभिनंदन करता आणि म्हाजी माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर हे कितें ना सर तुमचे दौरा आत्ता सुरू जाता, दौरा सुरू जावन चला